चाय करा. भाकरी झाली का? भाकरी होता पण मी काय म्हणते तुम्ही आता खाय चाललात काय? मी जरा पोरसाच जायत होतोय. मगे जावा आधी मका केळफूल आणून देवा. घरात भाजी नाही आहे भाकरी पुरं आता काय करू? बरं चाय तर पिवा दी. नको आधी केळफूल आण. चल घरी जायचं. तू काय गेलं? घराकडे जाऊ नाही काय रे? ये. थांब रे, जाऊ नको. बघली ये. कळू नको रे. पूजा हो येऊ केळफुल आणली. हा हा. अरे वा बरी गावली मोठी ना. येऊ पण येलेलो मध्येच. हा तासाभरात येऊ हा भाकरी खाऊ. मी जाऊन येते बरं. हा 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 चल, बघली ये. चल जा ये. ना त्यांच्या बरोबर चल जा ना. हो एका घेऊन जाऊ भूक तलो तर बाय कुठं तलो. ये. उगली हे उगली त्यांच्यावर जाऊ कशाक नाही रे. एरवी गावभर नुसतं फिरत असतं काय रे. आज काय झाला तुका?
अहो झाला तुमचा न्यायाधी केव्हा? भूक लागून ना तुमचा? लागली तर खूप भूक लागली. केळफुलाची भाजी मला खूप आवडतं. गोलमो घातले त्याच्यात. बरी आली. तू एकच भाकरी घेतलं ती. मगाशी ना मेथीचे लाडू आणि दूध घेतलेलं आहे. त्याच्यामुळे आता भूक नाही जास्त. कसली होती भजी? केळफुलाची. बरी दिसतात. मस्त कुरकुरीत लागतात गो. हे मुगली घ्या चहा घ्या. गो आता जत्रा येईल जरा आंबोळीच्या पिठाचं बघू काय. हा होय होय दळून देऊया उद्या. हा चला. मुगली जास्त तेलकट घालू नका दा. कुरकुरीत मस्त झाली आहेत. रोज केली तरी खाईन मी.
मीठच नाही घालू. काका माडंका झाल्यावर खालच्या पोफळीत लावे ना पाणी. हा झालं हो काका पाणीला. चला चला चाय घ्यावा. आओ चाय घेतात ना. उभला काय बरे आहे नाही ना. नाही
मस्त झाले वडे काकांका आवडले आहे, आहे. मस्त. तरी येईपर्यंत थंड झाले. काका घेवा अजून वडो. पुरी पुरी. आता काय खालच्या भागात जायचं काय? हो